नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ करते बघा. सकाळीच आधी फोन येलो. हॅलो. नाही झोपलंय नाही. कशा खाली गेलोय गो बागेत. परत फोन येलो बघा. आईला फोनांका झाला रे काय. हॅलो हॅलो. कोण? होय होय. हां बोला. तर सकाळी बऱ्याच जणांचे फोन येत होते, त्यामुळे गडबड होती. तर चला, आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ करतो, कारण आमचं घर पण रिपेअरिंग करत होता, त्यामुळे चालू आहे रिपेअरिंग करणं. आणि त्यामुळे गडबड होती, त्यामुळे व्हिडिओ एवढे काय बनवत नव्हता. अरे होते ते व्हिडिओ संपले बरेचसे, त्यामुळे स्टॉक आमचं व्हिडिओचं संपलं बऱ्याच दिवसांनी. आणि पुष्पा काय सकाळीच फोन येले. बबग्याचा फोन येलो सकाळी. मग काय नेरीबिरी झाली की नाही? मग काय सकाळीच नाही तर काय. मी बघ नेरी घेऊन चाललोय डायरेक्ट. चल काजी बेनू. कामदार आहोत. गेली नाहीत का अजून कळत नाही. गेलीत नाही. हो 8:30 वाजले. नाही गेली. अरे त्यांका सांगणार येतात की काय माहित. जेवण आहे त्यांची दिंडी. नंदन गेलो शाळेत. खय गेलो सकाळी. बक्षीस वितरण. संध्याकाळी जाऊया. बक्षीस वितरण संध्याकाळी जाऊया काय गॅदरिंग का स्नेहसंमेलन जाऊया. तर बघ पाटाचं पाणी कमी झालं ना. आज मोठा पाणी. बायकाने टंगरावल्या नी. 8:30 8:45 वाजले. मग बघताय काय सकाळी पुला बिला माळून कोटी पुला माळून चाललं की 8:33 झाले. काय हो पुला कायची माळलंय ती. सत्कार पुणग्याचा सत्कार कधी केल्यानी. फुल देऊन सत्कार केल्याने. पुणग्याचा सत्कार बित्कार भारी करतो. तुका काय नाही, तू फक्त घराकडे भांडीच घास, बाकी तू काय करू नको. बघ आज निवडा नेलं असतंस तर मिरवाक मिळाला. मिरवाक मिळणार होता. बाजूक राहतास म्हणजे आम्ही तुमका सांगला भांडाक की. पुणगी आता कॉलर ताट झाली त्याची. रव तू घरातच. तू बोल ना मग. तू भितरच. हा ती सांगताना बोलत राहा नको तू. पुणग्या काय गेला सांगते ते का घेऊन गेला सकाळी 8:30 का बोलवलेला. 8:30 सकाळ 8:33 झाले का. चल मग माका जाऊचा. कामदार येऊन दे कधी. पुष्पाच्या नादाक लागता नाही. पुष्प जरा डांबीचा तर काय कामाचा नाही. चला कामदार अजून गेली नाहीत. नाना आणि पप्पा गेलेत पुढे. त्यांना वाईज नेरी देऊन येतोय. बेंतच सगळा चालू हा काम. तर काय म्हणत होतं. हां बऱ्याच दिवसांनी आज व्हिडिओ बनवून सुरुवात केलं आज. त्यामुळे सगळी गडबड होती. बरीचशी कामं होती. विनूची पण कामं होती त्यामुळे. तर चला बघूया बाकी कसे आहेत सगळे. मस्त मजेत ना. असेच मजेत राहा. असेच हसत खेळत राहा. तर आजपासून सकाळी जरा व्हिडिओ बनवूचा मूड पण येलो. त्यामुळे पुणग्या काही गडपच आहे. पुणग्याचं काय पत्त्यात नाही आहे. कारण तर आता निवडा नेल्यावर कैता फिरतेकच लागला. तर चला मग आता बघूया. आपला आज काजी बेनूचे बेनावळ चालू आहे. आणि नाना पप्पा पुढे गेलेत. मी नेरी घेऊन माका सांगेन नेरी घेऊन जाऊ. हे बघा नेरी घेऊन चल. तुम्ही पण यावा नेरी गाव. आणि पाटाचं पाणी बघा मस्तपैकी. पण शेती नाही यावर्षी.
दरवर्षी आम्ही उन्हाळ्यातली शेती करू ती यावर्षी नाही आहे, कारण जरा बाकीची पावसाळ्यातल्या शेतीची कामं आटपत नव्हती, त्यामुळे ह्या शेतीक लेट झाला, त्यामुळे पाणी कमी झाला पाटाचा आणि इथं खालपर्यंत जात नाही आहे, त्यामुळे यावर्षी कुळीत भुईमुग वगैरे नाही आहेत. तर असा गडबड झाली थोडीशी, दम लागलो. आणि आपला पहिला आगार आणि आता आपण जाऊचा त्या पुढच्या आगारात जाऊचा. हे बघा, या आगार बेनून झाला व्यवस्थित साफसफाई करून, आणि काजी पण मोहरले. ते बघा, मोहर येता काजींका. आणि आपली काजीची बाग, काजूची. आणि आता ह्या आग्रातना पलीकडच्या आग्रात जाऊचा. इकडे येऊ का लावू नेरी. बाबू तर चला मित्रांनो, काम चालू आहे आणि घराकडे काम असल्या कारणान फोन येलो, त्यामुळे मला जाऊचं लागतं. त्यामुळे नेरी वगैरे ठेवलं आहे, थोडासा बेन लाव काम केलं आणि आता
चाललं आहे घरी. दुपारचे कामगत बघूया काय आधी. तोपर्यंत इथेच थांबूया. बाय बाय.